MBA होममेकर या चॅनलमध्ये आपलं स्वागत करते। आज आपण बघणार आहोत जीन्सपासून स्कर्ट बनवायचा। त्यासाठी आपल्याला साहित्य लागणार आहे एक जीन्स, ग्लू, बटन, सुई दोरा आणि सीझर। तर कृती कशी करायची ते आपण बघूया। दोन पार्ट कट करून घेतलेत आपण। आता आपण यांना ठेवून बघूया कसं दिसतंय। हा पार्ट खाली ठेवूया आपण आणि हा दुसरा याच्यावरती ठेवूया। हा पेन्सिल कट बनवतोय आपण, पेन्सिल स्कर्ट बनवतोय। खूप सुंदर दिसतो घातल्यानंतर। या प्रकारे आता आपण इकडनं आणि ह्या साइडने स्टिचेस करून घेऊया याला। त्यासाठी आपण याला उलट करूया। हा पार्ट आपण स्टिच करणार आहोत आणि हा असा फोल्ड करून स्टिच करणार आहोत, जेणेकरून आपण याला इलास्टिक घालू शकतो आतमध्ये। तर आता आपण शिवूया। मोठी मोठी शिलाई मारते मी। तुमच्याकडे जर मशीन असेल तर तुम्ही शिवूही शकता, पटकन होईल आणि मजबूत होईल। अशा प्रकारे शिवून घ्यायचं आहे आपल्याला। शिवून झाले, हेही शिवून झाले असं। आता आपण याला सरळ करून याच्यामध्ये इलास्टिक टाकून घेऊया। आपण आता याला सरळ करून घेऊया आणि जो हा राहिलेला पार्ट आहे हा आता आपण शिवून घेऊया त्याच्यावरती। यामुळे फिनिशिंग येईल, खूप सुंदर दिसेल। तुम्हाला वाटलं तर तुम्ही शिवून घेऊ शकता। छोटा पॉकेट आपण कट करून घेतलंय पॅन्टमधनं, ते आपण बॅक साईडला लावूया। हे अशा प्रकारे आपण हे बटन्समुळे लुक खूप सुंदर येते। आणि खाली लेस लावली मी, तुम्हाला हवं असलं तुम्ही वेस्टला सुद्धा लेस लावू शकता, खूप सुंदर दिसतो। अशा प्रकारे आपण लहान मुलींचा सुद्धा बनवू शकतो। आणि तुमची साईज जर एक्सेल असेल तर तुम्ही पुरुषांची डबल एक्सेल जीन्स घ्या, म्हणजे तुम्हाला फिटिंग व्यवस्थित बसेल याचं। आणि खूप जाड जर असेल तर ह्या साईडला आपण दुसऱ्या जीन्सचे पीस कट करून लावू शकतो। माझ्यासाठी हा साईज एकदम परफेक्ट आहे। हा आपण कुठल्याही टी शर्ट सोबत कॅरी करू शकतो, ब्लॅक किंवा व्हाईट टी शर्ट खूप सुंदर दिसतो हा। खाली जी घंटा बेल दिसते आहे त्याच्यावरती जाऊन प्लीज क्लिक करा, जेणेकरून मी व्हिडिओ अपलोड केल्यानंतर तुम्हाला नोटिफिकेशन मिळेल आणि तुम्ही माझा व्हिडिओ बघू शकाल। स्टे क्रिएटिव्ह, बाय।